नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, कोणतेही व्हिडिओ अपलोड करण्यापूर्वी तुमच्या व्हिडिओला अशा प्रकारचे थंबनेल असणं गरजेचं आहे। आणि हे थंबनेल जे आहेत ते असणं का गरजेचं आहे, तर हे थंबनेल म्हणजे हा फोटो आहे। जेव्हा तुम्ही YouTube वरती व्हिडिओ बघता किंवा तुमचे व्ह्यूअर्स जे आहेत ते YouTube वरती स्क्रॉल करतात तेव्हा त्यांना तो फोटो दिसतो, म्हणजे ते थंबनेल दिसते। आणि ते थंबनेल वरती 50 ते 60% चान्स त्याच्यावरती व्ह्यूज येण्याचे असते। तुमची व्हिडिओ व्हायरल होण्याचं कारण असतं 50 ते 60% त्याच्यावरतीच डिपेंड राहतं। त्याच्यामुळे तुमच्याकडे ते असणं गरजेचं आहे। व्हिडिओ अपलोड करण्यापूर्वी ते तुम्हाला बनवावंच लागेल। त्यासाठी थोडा तुम्हाला विचार करायचा, तुमचा टॉपिक कशा रिलेटेड आहे ते तशा प्रकारे तुम्ही थंबनेल बनवू शकता। तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुम्ही थंबनेल बनवण्यासाठी नक्की कशा प्रकारे काय काय करू शकता आणि कशा प्रकारे एडिटिंग करून तुम्ही थंबनेल बनवू शकता। तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा। अशाच व्हिडिओच्या सीरीज आपण YouTubeकडेच्या घेऊन येणार आहोत, तर नक्की चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर व्हिडिओ सुरू करूयात। तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला YouTube वरती जायचं आणि ज्या विषयावरती ज्या टॉपिक वरती तुम्ही व्हिडिओ इथं बनवणार आहात तो टॉपिक तुम्हाला सर्च करायचा। आता तो टॉपिक सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता व्हिडिओ येतील आणि ह्यांनी जे थंबनेल बनवलेत त्यांचा तुम्हाला आधार घ्यायचा आहे। तर ह्यांनी कसं बनवलेलं आहे, तर यांनी बनवल्यानंतर मला काय याच्यामध्ये बदल करता येईल, तर यांचं थंबनेल असं तुम्हाला पाहायचं आहे आणि त्याच्यानुसार बदल करून तुम्ही जे थंबनेल आहे ते बघू शकता। जे टॉपचे व्हिडिओ आहेत जे लाखामध्ये व्ह्यूज आहेत त्यांचं थंबनेल बघायचं आहे आणि त्याच्यामध्ये काही बदल करून तुम्हाला असं प्रकारचं एकदम चांगल्या प्रकारचं थंबनेल हे बनवायचं आहे। तर आता थंबनेल बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअर वरती तुम्हाला पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन इथं डाउनलोड करून ओपन करायचं आहे। याच्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं हे ॲप्लिकेशन ओपन करून त्याच्यामध्ये फॉन्ट कसे ॲड करायचे होते। तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा इथं येऊन हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आणि इथं आल्यानंतर फॉन्ट ॲड करून घ्यायचे। तो मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या। आता यापूर्वी इथं तुम्हाला पहिल्या ऑप्शनमध्ये सगळ्यात शेवट यायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला ब्लँक स्क्रीन घ्यायची पहिल्यांदा। तर इथं फॉन्ट करायचा, इथं फॉन्ट तुम्ही ॲड करू शकता। त्यानंतर हा पहिला ऑप्शन 3 गोल दिसतील, त्या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, शेवट यायचं आणि इथं पांढऱ्या कलरचा फॉन्ट आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, तर पांढऱ्या कलरचा हा बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचा। आता काय करायचं, वरती 3 डॉट दिसतील त्याच्यावरती क्लिक करायचं, इमेज साईज या ऑप्शनवरती क्लिक करायचं। इमेज साईज काय करायची तुम्हाला, YouTube थंबनेल। आपण मागच्या वेळेस YouTube चॅनल बॅनर बघितलं होतं, आता YouTube थंबनेल वरती क्लिक करायचं। YouTube थंबनेल एक ओके करायचं, तर हा थंबनेलचा तुमचा फॉर्मॅट तयार झालेला आहे। आता इथे एडिटिंग करायची आहे, तर इथे एडिटिंग करायची आहे। तर कशी करायची, तर पहिल्यांदा तुम्हाला इथं टॉपिक समजून घ्यायचा, कशा प्रकारे यांनी इथं एडिटिंग केलेली आहे, आपण काय याच्यामध्ये बदल करून इथं एडिट करू शकतो। तर इथं मी तसंच तुम्हाला इथं दाखवणार आहे। त्यासाठी अगोदर तुम्हाला सगळे टेक्स्ट ॲड करून घ्यायचे। हे भाव टेक्स्ट ॲड करताना ज्या टॉपिक तुमचा रिलेटेड असेल ते तुम्हाला इथं टॉपिकचं नाव टाकायचं। कशा प्रकारे तुम्ही इथं थंबनेल ॲड करायचं, तर इथं पहिल्यांदा तुमचं टेक्स्ट करायचं, जे काही असेल ते तुम्हाला इथं टाकायचं। पाहू शकता मी इथं टाकलं YouTubeवर। त्याच्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं, याचा फॉन्ट, तर ए मध्ये फॉन्ट आहे तो फॉन्ट सिलेक्ट करायचा। मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, कोणताही तुमचा असा फेवरेट इथं फॉन्ट असेल तो सिलेक्ट करू शकता। इथं चेंज करून तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जो आवडेल तो फॉन्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा। तर मी इथं एखादा फॉन्ट जो आहे तो फॉन्ट सिलेक्ट करून घेतो, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही इथं सिलेक्ट करा। मी भरपूर फॉन्ट दिलेले आहेत, मागची व्हिडिओ पाहिली नसेल तर तुम्ही पाहून घ्या, त्याच्यावरती तिथं फॉन्ट आहे। तर इथं मी आता फॉन्ट आला, इथं एकदम ॲडजस्टमेंट करायची, एकदम व्यवस्थित ॲडजस्टमेंट करायची। ॲडजस्टमेंट केल्यानंतर याला तुम्ही कलरसुद्धा इथं देऊ शकता, जो दुसऱ्या ऑप्शनमध्ये कलर आहे, तर आपण इथं कलरसुद्धा इथं देऊयात। तर अशाच प्रकारचं तुम्हाला अजून टेक्स्ट जे आहेत ते टेक्स्ट अगोदर ॲड करून घ्यायचे। टेक्स्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कलर आणि फॉन्ट जे आहेत ते द्यायचे आहेत। तर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे इथं आपण आता करू शकतो। तर मी इथं सगळे टेक्स्ट जे आहेत ते टेक्स्ट ॲड केलेले आहेत। काय काय माहिती द्यायची आहे, असे माहिती द्यायची की जेणेकरून ते वाचल्यानंतरच व्ह्यूअर्स जे आहेत ते ऑटोमॅटिकली व्हिडिओवरती क्लिक झालं पाहिजे, अशी त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती द्यायची। एक शॉर्टकटमध्ये उडकायचं काय काय तुम्ही त्या व्हिडिओमध्ये देणार आहात, अशा प्रकारे पाहू शकता संपूर्ण आपण दिलेली आहे। आता याच्यामध्ये काय करायचं, हे तुम्हाला फॉन्ट, प्रत्येकाचा फॉन्ट इथं चेंज करून घ्यायचा। आता आपण टेक्स्ट ॲड केलं, जे टेक्स्ट ॲड केल्यानंतर प्रत्येकाचा फॉन्ट अगोदर चेंज करून घ्यायचा। आता इथं आपण चेंज करून घेऊयात, जो फॉन्ट तुम्हाला आवडेल तो तुम्ही सिलेक्ट करा। फॉन्ट एकदम
काहीही असा सिलेक्ट करू नका जो वाकडा तिकडा दिसेल, एकदम स्पष्ट असा दिसेल असे फॉन्ट तुम्ही इथं सिलेक्ट करायचे. आपण आता सिलेक्ट केलेले आहे. सगळे फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आता कलर द्यायचा आहे. कलर द्यायला सुद्धा सेम तिथं ए मध्ये जायचं. ए मध्ये तुम्हाला तिथं भरपूर ऑप्शन आहे, तिथं कलर चूज करायचा आणि कलरचा ऑप्शन तुम्हाला इथं द्यायचा आहे. जो कलरचा ऑप्शन देईल तुम्हाला जो हवा असेल तो कलर इथं द्यायचा आहे. आपण आता इथं पाहू शकता कलर जो आहे तो प्रत्येकाला देणार आहे आणि जसा तुम्हाला जो सेटअप करायचा आहे एकदम व्यवस्थित दिसेल असं ते तुम्हाला सेटअप करायचा. त्याच्यानंतर आता आपण याला आहे, तर याला आता तुम्हाला बॅकग्राऊंड कलर द्यायचा. तर ए मध्ये जायचं आणि एक बॅकग्राऊंडचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. हा एनेबल करायचा, लगेच बॅकग्राऊंड सुरू होईल आणि त्या बॅकग्राऊंडमध्ये खाली येऊन तुम्हाला इथं कलर सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ नीट पहा, तुम्हाला समजेल. इथं पाहू शकता आपण आता बॅकग्राऊंडला जो कलर द्यायचा आहे तर बॅकग्राऊंडला तुम्ही कलर देऊ शकता. हा टेक्स्ट जो आहे तर टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला कलर द्यायचा तर तुम्ही असा देऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही याची लेफ्ट साईड किती ठेवायची आहे, राईट साईड किती ठेवायची आहे त्याच्यानुसार तुम्हाला ठेवायची. आणि रेडियस जो गोलाकार आहे त्याचा जो रेडियस आहे गोल राऊंड तो कसा ठेवायचा आहे तर आपण हा ठेवलेला आहे. तर आता हे टेक्स्ट जो बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंड झालेला आहे. ओके करायचं. आता याचा कलर जो टेक्स्ट कलर आहे तर निळ्यावरती कुठला तर पांढरा व्यवस्थित दिसेल, त्यासाठी आपण पांढरा इथं कलर घेऊयात. तर हे पाहू शकता एकदम स्वच्छ एकदम क्लिअर दिसते. तर सगळे आपण तसंच केलं बॅकग्राऊंड कलर. तर त्यानंतर आता फोटो ॲड करायचा असलं तर फोटो मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं त्याप्रमाणे वरती जे प्लसचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला फ्रॉम गॅलरीमधून इथं फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे आणि जसा तुम्हाला ॲडजस्टमेंट होईल तसा तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड झाला. दुसरं काही लोगो वगैरे असेल तर तुम्ही लोगो सुद्धा इथं ॲड करू शकता. अशा प्रकारे हा लोगो आहे. तर PNG फॉर्मॅटमध्ये हा लोगो असेल तो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे इथं पाहू शकता मी सिंपल एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही 5 ते 10 मिनिटांमध्ये करू शकता. पहिल्यांदा तुम्हाला कमी इथं टाइम जास्त जाईल, नंतर नंतर कमी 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 होत जाईल. तर इथं तुम्हाला बॅकग्राऊंड जर इथं तुम्हाला बॅकग्राऊंड बदलायचं असेल म्हणजे पूर्ण बॅकग्राऊंड तर तुम्हाला तिथं चौथा ऑप्शन आहे, त्या चौथ्या ऑप्शनमध्ये तुम्ही बॅकग्राऊंड हा बदलू शकता. मी आता त्या बॅकग्राऊंडमध्ये आहे पण तुम्हाला जो चौथा ऑप्शन दिसेल त्या चौथ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथं बॅकग्राऊंड तुम्ही बदलू शकता. हा बघा 1 2 3 4 तो मधल्याचा उजव्या साईडचा त्याच्यामधून तुम्ही बॅकग्राऊंड सुद्धा बदलू शकता. आणि अशा प्रकारे हा थंबनेल जो आहे तो एकदम रेडी करू शकता. एक लक्षात ठेवा, हा थंबनेल जो आहे तो बनवताना कधी पण त्या थंबनेलवरती क्लिक झालं पाहिजे, तर लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे थंबनेल बनवायचा. आता हा सेव्ह करूयात आपण. प्रोजेक्ट सेव्ह करण्यासाठी प्रोजेक्ट सेव्ह केलेला आहे. त्यानंतर इमेज सेव्ह करण्यासाठी दुसरा सेव्ह ॲज इमेज, ती इमेज तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही थंबनेल बनवू शकता. काही अडचण येत असेल तर टेलिग्राम किंवा कमेंट बॉक्समध्ये मला विचारायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.